आता ही रील व्हायरल. नंतर तू माका बोललोस यांना बघितल्यान त्यांना बघितल्यान. पण तू माका काय सांगतो डिलीट करू. 2 काजी दे. 2 नाही 4 काजी दे. थांब डील चालू आहे. 4 काजी देतं तर रील डिलीट करणार. आता दी समोर नाही तर मी या टाकणार. बघ पण बरोबर आहे की नाही. आणि 4 काजी नाही टाकणार. 4 काजी दी पटकन भाजू काय म्हटलं. चल नाही चालत पटकन काजी दे. 4 काजी खाली येत रे आता. 4 काजीची झाडं नाही. नको झाड एवढा याची जामच 4 काजीची झाडं नाही. याची फरमाईशी जामत. ती काजीची झाडा काय गेली काय गडप या फुलाचं नाही आता. गो थापू करू चलता देतच पटकन दे. एवढं टाइम नाही एवढं टाइमपास करू. आमका काम काजीच येतच नाही ना. चल नंतर तू बोललस फोन करू माका तू ह्या कशाक टाकलंस ता कशाक टाकलंस तर माका बोलायचं नाही. पटकन देत काय सांगले ना बघ. नाही मग नाही टाकणार. एवढं नाही टाकणार. काजी देताना टाकणार पण काय बोललेलं टाकणार नाही. कोणाक काय बोललेलं एवढं नक्की तरी पण टाकत्या तुमचं भरोसा नाही माका. बघ काय थांब A1 A2 काय A1 A2. अरे काय बघ आंबे बघ काय ते आम्ही का खाण्यापुरते होत पण अरे वा केवढे बघा. खार पडली मरणाची म्हणून सांग. धरलेत एकदम. गो नंतर काय मोठं जॉब का म्हणता. काय बोललं यो दुसरं आता तर व्हायरलच फुल. पटकन नंतर तू मला फोन करायचा नाही. दुसरं मांडव घालूक झालो. ऐक पण नंतर तू फोन करून माका बोललं हे तू टाकलंस ता कसं काय टाकलं आमची भांडणं झाली असं. नाही पण ह्या कारण होत ना मेन हे जगजाहीर होय त्याच्यात. तू मग मी कशाक बोलू माझ्या तोंडात उगा. तू डायलॉग बोलला याच्यात रेकॉर्ड झाला. काय बोलला काय बोलला नाही त्याकाच विचार त्याच्यात मी परत नाही मी माझ्या तोंडात नाही बाबा उगाच आपण त्याच्यात नाही. डायलॉग मारले आता पाणी बिनी त्या काही आणून देऊ बाई. चल झाला जाऊ ना आम्ही. थांब गो जाऊ की नको म्हणून तर पुण्याचे वैतगत असतात. कोण टाकलंय देतच 4 काजी बघ तेवढीच दिला त्याच्यावर 4 कमी होत तरी. नाही 4 तरी देऊ दे. 4 नको 4 देत तोच नाही एवढं नको. तू भाजल्यावर को वाटत पत्र्यावर भाजूया काय नको 4 काजी देताना रडता आता. ह्या विचारणार नाही. ह्या आजपर्यंत विचारणार नाही रे. चल नंतर बोलायचं ना बघ माझ्या फोन करून. हा नाही त्याका आधीच नंतर बोलशील गो. नंतर बोलायचं नाही. तू कचरो माझ्यावर काय टाकतो सगळं गो. अकडे कमालीची गोष्ट ही बघ. दोडक्या तू येल मेलो पण दोडके हिरव्या कसा का हे बघ. अरे बाबा मांडव पण सुकत मेलो. असं कसं गो दोडक्या किती काळजी खातो बाबा. म्हणजे बाजू घेणे दिले आमका माहित ना व्हिडिओ दा कोणी काय काजी भाजल्यान कोणी काल्यान सगळा. आंबे हापूस आंबे मेला लोकांना दाखवतो बघा. हे आमचे देवगड हापूस आंबे काय तुझं मेला लक्ष काय घडच्या घड ते बघ. म्हणजे लय नाही लय काय लय नाही ते मेला 2 एक पेटीच काय बोलतो दिसाक मॉप. अरे बघ किती तुका दिसाक मॉप दिसत पैसे लाव 60 आंबे मोज एका खांदी जाऊन मोज. हे बघ 1 2 3 4 5 6 7 8 9 10
11, 12, 13, 14, 15, 16. काय काय थांब काय काय बोललं खराब झालेली होती. आता तू बोलणारच. तुका माहिती आहे ना भूतू खराब झालेत की चांगले आहेत ते. नाही देऊचेत तर नाही देऊचे बोल ना. आम्ही मागताव की चल रे पुणग्या इल्यावर येऊया. ह्याच्या हातात ना काय सुटणारा नाही हा. का म्हणजे तू देतोस 4 काजी कार 4 काजी देतोस पटकन सांग. ओय देतोस मग तुका माझे काय दे वाजताकडे एक डान्स करून झाडू घेऊन नाही जा मध्ये होय की नाही एवढं सांग. देतोस 4 काजी हा चल चल रे. जाऊन काय पोचली बघा आणि तुम्ही अजून काय झाडू आणि कचरोच मारता. एवढ्यात तू हास्य सम्राट चला उद्यामध्ये जाऊन कसा गावतात कुणी मग काय तुम्ही अजून कचरोच मारता. मी किती दिवस तुमचा पाठवतो प्रयत्न चाललो कशात चला हवं येऊ द्या मग चला येऊ दे. बाकी सगळी पोचली तुम्ही हयच झाडू आणि मारताला काजीतच मारणार ही काजीतच ता मिळली ता एका लागला झोपका कशा कोणी घे माका वाटला पुष्पा हास्य सम्राट मध्ये तरी अरे हा माका वाटलं ते दिवशी पॅराशूटची ऍड तरी करी ते दिवशी चला मध्ये बरेचसे युट्यूब वर गेले. माका वाटलं ह्या पुष्पा असतात. मी पॅराशूटचा सांगलं पॅराशूट काय काय काहीतरी पॅराशूट आठवते काय का म्हणतो आता मग खेळ दाता का लावू पॅराशूट लावू पॅराशूट डोक्यावर टाकतात. मी पॅराशूट दातांका लावते. अरे मी ते दिवशी वाट बघित होतोय. ह्या बघ जोरच केल्यात. आम्ही जाणार होता हे काजी निवडू मग त्याला हवं येऊ जायच्या येते चला का ग डोका कुठली येईल तो पण झाला शूट झाला कम्प्लीट. नाही का हो जाणारच पुढच्या ह्याच्या एपिसोड मध्ये चला युद्धाच्या. माका बोलायचं रे थांब कोण बोलायचं तिथं निलेश साबळे डॉक्टर निलेश साबळे म्हणजे बोलायच होते मग येताना वांगडा घे म्हटलं एका 50 केपो गाडी लागतली मुंबईच्या इथं आमका मोठी पिशी घेऊन यायची लागा म्हणून तो रद्द म्हणून रद्द झालं म्हणून आजच्या जागी रद्द. आणि पुण्या खाणूचा एवढ्या लांब म्हणजे मग त्याचा विमान आहे कारण तो मणक्या तो मेन प्रॉब्लेम आहे त्यामुळे त्याचा विमान पण विचारत होते माका ते हास्य सम्राट मध्ये येणार आहात का. आता हास्य सम्राट विचारतो पुढच्या टायमात जाऊचा की नाही सांग. आता आमकाच बोलावणारच पुढच्या टायमात. आता आपण दोघा यांका नको माका बोलावणारच यांचा नको यांका काजीतच राहा दे. या काजीत एक मिरी हा एक मिरी एक काजीत. वाट बघित होतो आता येतील. अरे हो सगळ्यांची नावं एक जण आपली येता. मी पुष्पा राहुला गय पुष्पा पुष्पा शेणी टाकते तुझा चमचो दी कांदो दी मग 9च्या टायमात मी तुला फोन नाही केलं काय पण म्हणून आम्ही पुणग्याच्या याच्यात नव्हता पण पुष्पक बोलावते असं वाटलेलं. का उपयोग नाही तुझं काय नाही नाव ह्या केलं काय कोणा पुढच्या टायमात गो जासा गो पुढच्या टायमात चला येऊ बोलावलं की जासा म्हणजे तुमका बोलावणार नाही असं काय पण बोलावलं नाही समजा तर जाशा तुम्ही दोघांनी पंकज आणि तू पण हा पंकज नको गोवासोबत गोवा बरोबर जाशी काय पटकन होईतो नाही जाशी अगो चला येऊ दे म्हणजे जाशी काय गोवा बरोबर पण अगं बोलावल्यानी तर जाशी काय एवढा तरी बोल बघ अरे यो व्हिडिओ बघतील आणि बोलावतील मग निलेश साबळे बघित पुष्पक बोलू का काय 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 झालं मग पण तुका जेवढं ह्या रिस्पॉन्स तेवढं नाही त्यांका गो काय पडलात नाही काही विचारत नाही चला हवा येऊ देत मी नाही तर काही चालेल. एका पुण्या जणांना चल की ह्या पासून चालला आता आपण ते पुणग्याकच नाही एका नको चल कॅन्सल झाला डन झाला जाऊन त्यांच्या गाडीच घालतात हा काय नाही
पुणग्याक आपला डना म्हणणार काय माहिती असेल, माई झाली कशात बोलावलेली आहे असं म्हणणार. नाही नाही. पुणग्यात असं नाही बोलणार. हम्म. काहीतरी आहे. च- याचा अर्थ चल चल रे चल गो जातो आम्ही. होय, आम्ही मला जीवाचं वाकान करून येईला चाय कथा काय आता चाय कशी धावताव जेव्हा म्हणता चायची हवा म्हणजे कथा आपण थांबता थांबा चाय कथा इलाज ती. कंटाळ मागले नको म्हटल्यानंतर चला घरात जाती तरी हम्म. ही त्याची आयडिया. काय नाही आता थांबा म्हणजे आता तेवढा तवसर येता जा आपण घेतात देणारा चाय सांगतोय म्हणजे तू पहिलो बघ ना सगळी तुझी स्वतःची कामं करतस आणि नंतर तू आमका का विचारता उशीर होणार आम्हा काम हे आता कधी येणार आपल्याकडे तेव्हा एखादा तुझी उठबस करताय मी बरोबर खडे तुमच्या रे. तर आमच्याकडे तू रूम ठेवलेली आहे. आता रूम बांधलेली ना तर उठाबस करतोय मी स्वतः जाते दिशी तू करणार तुझी उठाबस काहीतरी गाठी बिटी घेऊन त्यात चांगली उठाबस करते तू ये ये तू होय किती आमची उठाबस करते त्याच्याप्रमाणे तुझी तय उठाबस थांबा मग कामाच्या थांब. टाइम तिसरा बोलत होतो काहीतरी